जय शिवराय भावांनो, माझं नाव आहे मोहन आणि तुम्ही बघत आहात आपला यूट्यूब चॅनल। मित्रांनो, टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण कोणत्या टॉपिकवरती केलेला आहे। तर मित्रांनो, मला इंस्टाग्रामवरती खूप मेसेज आले होते की भावा दहीहंडी येणार आहे, तर दहीहंडीवरती स्टेटस एडिटिंगचा एक व्हिडिओ बनव। तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण दहीहंडी स्पेशल व्हिडिओ एडिटिंगवरती केलेला आहे। तर भावांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाइम आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, म्हणून तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप आणि आपल्या मराठी भाषेमध्ये सांगितलेलं आहे की असा व्हिडिओ तुम्ही अलाइट मोशन ॲपमधून कसा बनवू शकता। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा। आणि मित्रांनो, तुम्हाला जर स्टेटस एडिटिंगमध्ये काही पण अडचण येत असेल तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करू शकता, कारण आपण इंस्टाग्रामला सगळ्यांना रिप्लाय देतो, तर आपल्या इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा। आणि मित्रांनो, जो आजच्या मटेरियलचा झिप फाईलचा पासवर्ड आहे तो या व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा। तर चला मित्रांनो, कुठल्याच प्रकारचा टाइम वेस्ट न करता आजचा व्हिडिओ सुरू करूया। त्या अगोदर तुम्ही डेमो बघून घ्या। SM style. मित्रांनो, असा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला एका ॲपची आवश्यकता लागणार आहे। ते ॲप आहे अलाइट मोशन। मी जे यूज करत आहे ते आहे प्रो व्हर्जनमध्ये कसं असते मित्रांनो, जेव्हा तुम्ही व्हिडिओ सेव्ह करता तर तुम्हाला कुठल्याच प्रकारचा वॉटरमार्क बघायला मिळत नाही। तर हे ॲप डाउनलोड करण्यासाठी सिम्पली तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हावं लागेल। जॉईन झाल्यानंतर मी तिथे एक मेसेज पिन केलेला आहे, त्याच्यावरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तुम्हाला अलाइट मोशनचं मोड APK डाउनलोड करायचा ऑप्शन मिळून जाणार। तिथून तुम्ही इझिली अलाइट मोशनचं मोड APK डाउनलोड करू शकता। तर आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला नक्की जॉईन व्हा। तर मित्रांनो, असा व्हिडिओ बनवण्यासाठी मी तुम्हाला दोन प्रोजेक्ट दिलेले आहेत, एक आहे दहीहंडी शेकीफेक प्रोजेक्ट आणि एक आहे दहीहंडी बिटमार्क प्रोजेक्ट। हे दोन्ही प्रोजेक्ट मी तुम्हाला XML फाईलमध्ये दिलेले आहे। जर तुम्हाला XML फाईल इनपुट करण्यासाठी काही पण अडचण येत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता। या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे की तुम्ही XML फाईल कशी इनपुट करू शकता। तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा। या व्हिडिओची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तर मित्रांनो, असा व्हिडिओ बनवण्यासाठी सिम्पली बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला काही अशा प्रकारे बघायला मिळेल। तर सिम्पली मित्रांनो, इथं प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, ऑडिओवरती क्लिक करायचं आहे आणि इथे मी तुम्हाला एक दहीहंडीचा ऑडिओ दिलेला आहे, तो ऑडिओ सिम्पली इथे ॲड करून घ्यायचा आहे। तर बघू शकता काय अशा प्रकारे हा ऑडिओ असणार आहे। तर सिम्पली इथे ॲड झाल्यानंतर जी आपली इमेज आहे, सबस्क्राईब बी करा रे पोट्टो, एकदम फुकट आहे, या इमेजवरती क्लिक करायचं आणि या ऑप्शनच्या सहाय्याने इथून डिलीट करून टाकायचं। एवढं झाल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवरती क्लिक करायचं आणि मी तुम्हाला दहीहंडीचा एक व्हिडिओ दिलेला आहे, तो दहीहंडीचा एक व्हिडिओ इथे ॲड करून घ्यायचा। तर मित्रांनो, बघू शकता काय अशा प्रकारे हा व्हिडिओ असणार आहे। तर सिम्पली इथे ॲड करून घेऊया। ॲड झाल्यानंतर तुम्हाला पहिल्या बिटपर्यंत जायचं आहे या ॲरोच्या सहाय्याने। पहिल्या बिटपर्यंत आल्यानंतर सिम्पली या व्हिडिओवरती क्लिक करायचं आणि जो याचा एक्स्ट्रा पार्ट आहे तो या ऑप्शन सहाय्याने इथून डिलीट करून टाकायचं। एवढं झाल्यानंतर पुन्हा आपल्या स्टार्टिंगला यायचं। स्टार्टिंगला आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवरती क्लिक करायचं, व्ह्यू ऑल करायचं आणि मी तुम्हाला एक दहीहंडीची एक PNG दिलेली आहे, ते PNG सिम्पली ते ॲड करून घ्यायची। तर बघू शकता काय अशा प्रकारे PNG असणार आहे। तर PNG ते ॲड केल्यानंतर सिम्पली मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचं, थर्ड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला थोडं लहान करून घ्यायचं। एवढं झाल्यानंतर फर्स्ट नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला सेंटरला सेट करून घ्यायचं। एवढं झाल्यानंतर मित्रांनो, या PNGला आपल्या पहिल्या बिटपर्यंत घेऊन जायचं आहे। तर बघू शकता आपण हे पहिल्या बिटपर्यंत आणलेलं आहे। एवढं झाल्यानंतर मी तुम्हाला एक शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेला आहे, त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती घेऊन जायचं आहे। शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती आल्यानंतर बघू शकता इथे एक इमेज आहे दहीहंडी टेक्स्ट शेक नावाने, याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इफेक्टवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून इथं कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे। एवढं झाल्यानंतर पुन्हा आपल्या बिटमार्क प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे। तर मित्रांनो, बिटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर जे आपली टेक्स्ट आहे दहीहंडी, त्या टेक्स्टवरती क्लिक करायचं, इफेक्टवरती क्लिक करायचं, थ्री डॉटवरती क्लिक करून इथं पेस्ट इफेक्ट करायचा। एवढं झाल्यानंतर बघू शकता मित्रांनो, आपल्या टेक्स्टला एकदम जबरदस्त इफेक्ट पेस्ट झालेला आहे। तर एवढं झाल्यानंतर पुन्हा आपल्या पहिल्या बिटपर्यंत येऊन जायचं। पहिल्या बिटपर्यंत आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवरती क्लिक करायचं आणि मी तुम्हाला एक रेडी व्हिडिओ दिलेला आहे,
तो रेडी व्हिडिओ सिम्पली इथे ॲड करून घ्यायचा. तर बघू शकता काय अशा प्रकारे हा रेडी व्हिडिओ असणार आहे. हा रेडी व्हिडिओ सिम्पली इथे ॲड करून घ्यायचा आहे. रेडी व्हिडिओ ॲड झाल्यानंतर सिम्पली मित्रांनो या ॲरोच्या सहाय्याने आपल्या दुसऱ्या बीटपर्यंत येऊन जायचं आहे. दुसऱ्या बीटपर्यंत आल्यानंतर सिम्पली या ऑप्शनच्या सहाय्याने याचा एक्स्ट्रा पार्ट इथून कट करून टाकायचा. एवढं झाल्यानंतर मित्रांनो जे आपल्या इमेजेस होत्या दहीहंडीच्या त्या इमेजेस सिम्पली इथं प्लस आयकॉनवरती क्लिक करून इथे सगळ्या इमेजेस इथे ॲड करून घ्यायच्या आहे. तर बघू शकता मी इथे सर्व इमेजेस ॲड करतो. इमेज ॲड झाल्यानंतर मित्रांनो इथं बघू शकता तुम्हाला इथं हे इमेज ब्लॅक दिसत आहे. सिम्पली या 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. एवढं झाल्यानंतर मित्रांनो पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. इमेज अँड व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. व्ह्यूअल करायचं आहे आणि इथे अशाच प्रकारे इथं सर्व इमेज इथे ॲड करून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथं आपण सर्व इमेज इथे ॲड करून घेऊया. ॲड झाल्यानंतर तुम्हाला बघू शकता असं काही ब्लॅक दिसत असेल याला बाजूनी, तर सिम्पली या 3 डॉटवरती क्लिक करून याला फिल स्क्रीन करू शकता तुम्ही. तर एवढं झाल्यानंतर मित्रांनो इथं सर्व इमेज इथे ॲड करून घ्यायच्या. तर मित्रांनो बघू शकता इथे आपण सर्व इमेजेस ॲड केलेले आहे. ॲड केल्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला पुन्हा आपला जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट होता त्या प्रोजेक्टवरती परत येऊन जायचं आहे. बघू शकता इथे 2 नंबरची जे इमेज आहे ते इमेजचा शेक इफेक्ट इथे काही अशा प्रकारे इथं कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर पुन्हा आपला जो बिटमार्क प्रोजेक्ट होता त्या बिटमार्क प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे. बिटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर जो आपला दुसरा बीट होता 10.45 सेकंडचा त्यावरती येऊन जायचा आहे आणि जिथे जे लहान इमेजेस आहेत त्या सर्व लहान इमेजला हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करून टाकायचा आहे. तर बघू शकता आपण तिथं लहान इमेज आहेत त्या लहान इमेजला सर्वांना हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करून टाकूया. तर बघू शकता तुम्ही काही अशा प्रकारे लहान इमेजला शेक इफेक्ट इथे पेस्ट करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला या सर्व लहान इमेजेसला हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करून टाकायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता या 2 इमेजेस राहिलेल्या आहे. या 2 इमेजेसला पण मी हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करून टाकतो. तर बघू शकता मित्रांनो या 2 इमेजेसला पण आपण हा शेक इफेक्ट पेस्ट केलेला आहे. एवढं झाल्यानंतर पुन्हा आपल्याला शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती जायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती आल्यानंतर जे 3 नंबरची इमेज होती त्या इमेजचा शेक इफेक्ट इथे सिम्पली कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर पुन्हा आपल्या बिटमार्क प्रोजेक्टवरती जायचं. मित्रांनो बिटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर जो आपण 3 नंबरच्या इमेजचा जो शेक इफेक्ट कॉपी केला तो सिम्पली मित्रांनो हे जे 2 लहान इमेजेस आहेत या लहान इमेजेसला हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करून टाकायचा आहे. तर बघू शकता इथे पेस्ट करून टाकूया आपण. तर मित्रांनो अशाच प्रकारे तुम्हाला जे लहान इमेजेस आहेत त्या सर्व लहान इमेजेसला तुम्हाला हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करून टाकायचा आहे. तर बघू शकता मी इथे जे लहान इमेजेस आहेत त्या लहान इमेजेसला हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करून टाकतो. तर बघू शकता इथे आपण सर्व जे लहान इमेजेस आहेत त्या लहान इमेजेसला इथे शेक इफेक्ट पेस्ट करून टाकूया. तर मित्रांनो बघू शकता या 2 लास्ट इमेज राहिलेल्या या लास्ट इमेजला पण हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करून टाकूया. तर बघू शकता मित्रांनो एवढं झाल्यानंतर पुन्हा आपल्याला आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती आल्यानंतर जी लास्टची इमेज होती त्या लास्टच्या इमेजचा इथे शेक इफेक्ट इथे कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर पुन्हा आपला जो बिटमार्क प्रोजेक्ट होता त्या बिटमार्क प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे. बिटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला 12.4 सेकंडवरती 12.4 सेकंडवरती यायचं आहे. 12.4 सेकंडवरती आल्यानंतर मित्रांनो बघू शकता इथं जे हे मोठी इमेजेस आहे त्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर बघू शकता ही इमेज जी आहे त्या इमेजला हा शेक इफेक्ट तुम्हाला पेस्ट करायचा आहे. तर सिम्पली या इमेजवरती क्लिक करायचं, इफेक्टवरती क्लिक करायचं, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा. तर मित्रांनो जे आता मोठ्या इमेजेस राहिलेल्या आहेत त्या सर्व मोठ्या इमेजेसला हा शेक इफेक्ट इथे तुम्हाला पेस्ट करायचा आहे. तर बघू शकता इथे आपण सर्व मोठ्या इमेजेसला हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करून टाकूया. तर मित्रांनो बघू शकता आपण सर्व इमेजेसला शेक इफेक्ट पेस्ट केलेला आहे. एवढं झाल्यानंतर पुन्हा 12.4च्या बीटपर्यंत येऊन जायचं आहे. इथे आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, व्ह्यूअल करायचं आहे आणि मी तुम्हाला एक शॅडो इफेक्ट दिलेली आहे. ते शॅडो इफेक्ट सिम्पली इथे ॲड करून घ्यायची आहे. तर सिम्पली शॅडो इफेक्ट ॲड झाल्यानंतर सिम्पली
मूव अँड ट्रान्सफरवरती क्लिक करून थोड्या वेळेला खाली करून घ्यायचं आहे. एवढं झाल्यानंतर पुन्हा या शॅडो इफेक्टवरती क्लिक करायचं आणि याला व्हिडिओच्या आखरीपर्यंत घेऊन जायचं आहे. व्हिडिओच्या आखरीपर्यंत नेल्यानंतर पुन्हा 12.4 वरती येऊन जायचं आहे. 12.4 वरती आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. इमेज अँड व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. व्हिज्युअल करायचं आहे. आणि मित्रांनो आता जे आपण डायहँडीची एक PNG ॲड केली ते सिम्पली पुन्हा इथे ॲड करून घ्यायची आहे. ॲड झाल्यानंतर मूव अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचं आहे. 3rd नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन याला थोडं लहान करून घ्यायचं आहे. लहान केल्यानंतर पुन्हा फर्स्ट आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि याला थोडं खाली करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपण इथं आता याला सेट करून घेऊया. तर बघू शकता मी थोडं लहान करून घेतो याला. तुम्ही तुमच्या हिशोबाने याला सेट करू शकता. तर बघू शकता एवढं झाल्यानंतर पुन्हा या लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि याला व्हिडिओच्या आखरीपर्यंत घेऊन जायचं आहे. एवढं झाल्यानंतर पुन्हा आपल्या 12.4च्या बिटपर्यंत येऊन जायचं आहे. 12.4 सेकंडवरती आल्यानंतर पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं. इमेज अँड व्हिडिओवरती क्लिक करायचं. व्ह्यूअल करायचं आणि मी तुम्हाला एक ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे. तो ओव्हरले व्हिडिओ सिम्पली इथे ॲड करून घ्यायचा. तर बघू शकता मित्रांनो इथे आपण ओव्हरले व्हिडिओ बघूया. तर बघू शकता मित्रांनो काही अशा प्रकारे हा ओव्हरले व्हिडिओ असणार आहे. तर सिम्पली इथे ॲड करून घेऊया आपण. ॲड झाल्यानंतर सिम्पली या ओव्हरले व्हिडिओवरती क्लिक करायचं. 3 डॉटवरती क्लिक करून याला फिल स्क्रीन करून घ्यायचं. एवढं झाल्यानंतर तुम्हाला ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीवरती क्लिक करायचं आहे. लाईटमध्ये जाऊन याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन केल्यानंतर बघू शकता तुम्हाला एक इथे लाईन दिसत असणार. या लाईनला सिम्पली तुम्हाला 60 सेकंडवरती 60% सेट करायचं आहे. एवढं झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या एंडपर्यंत जायचं आहे. जिथं आपला व्हिडिओ एंड होतो तिथपर्यंत येऊन जायचं आहे. तर बघू शकता 26 सेकंडवरती हा एंड होत आहे. तर सिम्पली इथून याचा एक्स्ट्रा पार्ट या ऑप्शनचा साईड इथून कट करून टाकायचा. मित्रांनो बघू शकता आपला व्हिडिओ इथे तयार झालेला आहे. तर आपला व्हिडिओ एकदम जबरदस्त आणि फुल कडक झालेला आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सिम्पली तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर बघू शकता मित्रांनो आपला व्हिडिओ इथं एक्सपोर्टिंगला लागलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. कारण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे आपण व्हिडिओ एडिटिंग आणि स्टेटस एडिटिंग आणत असतो. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.